नवी मुंबई नेटवर्क। नाव काढून को तांदुळाचे केले मोदक लाल खवाचे हाल ओळख साऱ्या घराचे दिन येतील कारे सुखाचे सेवा जाणून गोड मानून द्याव आशीर्वाद आता बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे चरणी ठेवी तो माता बाप्पा मोरिया रे बाप्पा मोरिया रे गणेशोत्सव पर्व न केवल बप्पा की मनमोहकता और श्रद्धा के लिए प्रचलित है बल्कि ये पर्व आस्था के साथ जन जागृति का भी बेहतरीन माध्यम है। यही कारण है कि भूमि पुत्रों की आवाज और उनकी मांगों का एक अनोखा रूप वाशी गांव स्थित गणपति गणेशोत्सव मंडल में देखने को मिला। आई एक विराम मित्र मंडल वाशी गांव के तमाम भूमि पुत्रों ने इस साल गणेशोत्सव के दौरान सुंदर दिखावे के माध्यम से अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे को स्वर्गीय दीभा पाटिल का नाम दिए जाने की संकल्पना को साकार करते हुए एक बार फिर गणेशोत्सव के माध्यम से सरकार को इशारा दिया है कि जब तक अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे को स्वर्गीय दीभा पाटिल का नाम नहीं दिया जाता उनका ये आंदोलन यूं ही जारी रहे। इस विशेष प्रकार के दिखावे में उन्होंने जहां स्वर्गीय दीभा पाटिल की व्यक्तिमत्व को प्रदर्शित किया है वहीं नवी मुंबई अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे को उनका नाम देने के लिए भूमि पुत्र द्वारा किए गए अब तक के विभिन्न जन आंदोलन की यादों को पुनर्जीवित करने की एक अनुपम कोशिश की है। आकर्षण का केंद्र बिंदु बने इस गणेशोत्सव मंडल के इस दिखावे और इसके पीछे का मकसद बताते हुए आई एक विराम मित्र मंडल वाशी गांव के अध्यक्ष वैभव पाटिल ने अपनी भावनाएं व्यक्त की। दर वर्षी प्रमाणे आम्ही वेगवेगळ्या प्रतिकृतीनुसार आम्ही वेगळे डेकोरेशन करत असतो। या वर्षी आमचा स्वर्गीय दीपा पाटील साहेबांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव द्यावे म्हणून आम्ही हा चित्रपट केला आहे विमानतळाचा। सरकारने आमची एकच विनंती की आमचे सर्व भूमिपुत्रांची आणि आमच्या वाशिगावच्या मंडळातर्फे एकच विनंती करतो की आमच्या दीपा पाटील साहेबांचं आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव द्यावे आम्ही म्हणून आम्ही ही इच्छा मानतो की दीपा पाटील साहेबांचं नाव द्यावे यावं फक्त बस। आमचे सहकारी जास्त करून आमचे समाजसेवक वाशिगावतले संदीप भगत आणि आपले रोहित खंडगले राकेश गुप्ता असे आमचे 7-8 जण आम्ही असे मित्र आहोत। आम्ही सर्व मिळून एकत्र करून आम्ही जरा ते पाटील साहेबांचं चित्रपट राखून आम्ही बघेल आहे। वही मंडल के अन्य सदस्यों ने भी इस साल बेहद अलग मकसद और उद्देश्य के साथ सार्थक गणेशोत्सव पर अधिक प्रकाश डाला। देखावा उभा करण्याचं कारण एवढंच आहे की जो विमानतळ या आग्रिकोळंच्या जमिनीवर येतोय त्यासाठी आमच्या दीभा पाटलाचं नाव देण्याकरिता हे देखावा आम्ही निर्माण केला आहे। हे देखावा बघून सरकारला जाण यावी की आमच्या दीभा पाटलाचं नाव आमच्या विमानतळाला देण्यात यावं यासाठी हा देखाव आम्ही केलेला आहे। आमचं एक जनजागृती आहे आणि आमचं आंदोलन अजून संपलेलं नाही आहे। आम्ही आमच्या परीने जे पण कार्यक्रम धार्मिक असो किंवा घरगुती असो हे आम्ही करतच राहणार। जे पण आम्हाला जनजागृती करायला संधी भेटेल ते आम्ही दीभा पाटील साहेबांच्या नावाने करतच राहणार। आमचं मागच्या उद्देश असा आहे आमचे लोकनेते दीभा पाटील साहेब आता तुम्ही पाहिलं असेलच एक मोठं आंदोलन झालं होतं त्याच्या निमित्त आम्ही हे श्रींची मूर्ती आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठेवलेली आहे। मात्र याच्या मागचं कारण दीभा पाटील साहेब यांच्या आंदोलनाचं आहे। एक देखावा आम्ही उभा केलेला आहे की आमचे लोकनेते दीभा पाटील साहेब यांचंच नाव विमानतळाला द्यावं याच्यासाठी आम्ही देखावा उभारलेला आहे। एक जनजागृती म्हणून आम्ही दीभा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला द्यावं ही जनजागृती आम्ही करत आहोत। सरकारला हीच विनंती असेल आमचे आग्रिकोळी समाजाचे नेते दीभा पाटील साहेब यांचंच नाव तुम्ही विमानतळाला द्या ही नम्र विनंती आहे। आमचं एकच म्हणणं आहे सरकारला की नाव फक्त दीभा पाटलांचंच आणि हा आमचा जल्लोष चालूच राहणार कायम चालूच ठेवणार। आम्ही नवी मुंबईमध्ये जे क्रिकेटचे सामने होतात त्या सामन्यामध्ये पण आम्ही आमच्या स्वर्गीय दीभा पाटलांच्या नावाने आम्ही आज वाशिगावच्या टीमचं प्रतिनिधित्व करत आहे आणि आमचं सरकारला एकच मागणी आहे की नाव फक्त दीभा आणि दीभा पाटलांचंच राहील।
ब्यूरो रिपोर्ट नवी मुंबई नेटवर्क. Do you aspire to upgrade your living? With Arihant Advika, Sector 9, Vashi. Upgrade to iconic residential tower.